मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार महालक्ष्मीचे व्रत केल्याने कुटुंबाला ऐश्वर्य, समाधान, शांती मिळावे अशी प्रार्थना केली जाते। श्री महालक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून महालक्ष्मीचे व्रत करतात। महालक्ष्मीचे अनेक नावे आहेत आणि अनेक रूपे आहेत। चला आता आपण महालक्ष्मीची मार्गशीर्ष गुरुवारच्या कहाणीला सुरुवात करूयात। ही कहानी आहे द्वापार युगातली, आपल्या भारतातील सौर राष्ट्र देशात घडलेली। तेथे एक राजा राज्य करीत होता, त्याचे नाव भद्रश्रवा। तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता। चार वेद, सहा शास्त्रे, 18 पुराणे याचे त्याला ज्ञान होते। अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सूरत चंद्रिका। राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती। त्यांना एकूण 8 अपत्य होती, 7 पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या। राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते। एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राज्यप्रसादी रहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल। गरिबांकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले। फाटकी वस्त्रे ल्याली, आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली। तिला पाहताच एक दासी पुढे आली। तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवंय तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी, तुझ्या राणीला भेटायला आले, कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणी साहेब महालात आहेत, त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील, तुला त्या कशा भेटतील, तुझा अवतार पाहून त्या तुला हकलूनच देतील, तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब। म्हातारीला राग आला, ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती, तो वैश्य फार गरीब होता, त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणं होत, नवरा तिला मारहाण करी। ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली। तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली, मी तिला ऐश्वर्य, सुख, समाधान, संपत्ती देणाऱ्या महालक्ष्मीची व्रतकथेची माहिती सांगितली, त्याप्रमाणे तिने ते व्रत केले। तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली, तिचे दारिद्र्य संपले, तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले, तिच्या जीवनात आनंद भरला। मृत्यूनंतरही लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली। या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे। देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे। म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली। तिने म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत, मी करीन ते नेमाने, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही। म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली। मग ती उठली व काठी टेकत निघणार, तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली। फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग थेरडे तू, इथे कशाला आलीस, जा इथून। तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले। ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळाले नाही। राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले। राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली। ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला। तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते। राजकन्याचे ते बोलणे ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली। तिने श्यामबाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली। तो दिवस म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता। पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले, तिची स्थिती सुधारली, दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली। राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मीचे व्रत केले। सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले। शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले। लवकरच श्यामबालाचा विवाह
सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले, त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले. चंद्रिका राणी होती, ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो काय करणार. एक एक दिवस चिंतेने उगवत होता, तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि 4-8 दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली, राजाला बातमी सांगितली. श्यामबालालाही ते समजले. श्यामबाला आणि मालधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात गळू लागले. जावयाला त्याने तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरत चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आता पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, होते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरत चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरत चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरत चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मीचे व्रत करून घेतले. 4 दिवस मुलीकडे राहून सुरत चंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आईवडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा दिला होता. पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणीच केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला, त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती परत आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालधराने श्यामबालेला विचारले, माहेरून काय आणलंस. श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालधराने चकित होऊन पत्नीला विचारले, हे काय, या मिठाचा काय उपयोग. श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ आणली. मालाधर जेवायला बसल्यावर तिने सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला आणली लागले. मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले. अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग, श्यामबाला पतीला म्हणाली. मालाधरलाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात जे कुणी महालक्ष्मीचे व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये. नित्यनेमाने महालक्ष्मीचे व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजेच देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमः.
ओम शांति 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 ही।